किरण ये कशा आसा बारी तर? अप्रूप असं सैरो भुरगी काय आसा तर? भुरगी असा बस बस हा टिंकू पिंकू ये अंकल आईला हो अंकल येईल अंकलला खाऊन काढलाय होय धर. हो चक्कुली एडल्यात बरे झाले घरात उंदिरी भरल्यात आज उंदरांग चक्कुली दोरची आता उंदरांग वखात दोरता इंस दोरता बुडांत भूक लागला छकुली असा नाही अडली ओढवलं या फळे या काही दवरलंय तुला अंगात तर दोरली काही असं दिसा ना शोधी तिचं काय नाही करूया एकच तास माका अर्ध तू कळ का या मम्मी यायला पळेत म्हणजे उंदरा आपण दोरली चक्कुली काही गेली अमे वखात गंज दोरले किचनात अवे चक्कुली दोरली तुवे काढलाय की म्हणे काढू ना अवे भितर चक्कुली दोरली उंदरांग म्हणून आता ते ना चक्कुली ही भुरगी दिसाना काही गेली म्हणून म्हाका कळना उंदराक दोरली चकली बी भुरगी आता केलो नसली भितर कुठं होतं बोले उठा बुता उठा बुता उठा उठा बुरगी किती उठानात ही बुरगी किती उठानात बुरग्याने चक्कुली गेल्या जायचे मुझे बुरगी गेली अबा गेली मुझे बुरगी गेली मुझे बुरगी गेली बुरग्याने चक्कुली केल्या उंदराक दोरली बुरगी गेली अबा गेली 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 मुझे ये मुझ्या बुरगी बरकता. अबा मुझे बुरगी चकलीवर इथल्या पुरा झाले की मुझे बुरगी साईबा. अबा.